नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. नाताळ आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा पोलीस दल अलर्ट मोडवर, जमावबंदी आदेश लागू. रत्नागिरी येथील MS नाईक फाउंडेशनच्या नाईक हायस्कूलतर्फे आयोजित विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केले अनेक नाविन्यपूर्ण प्रयोग. सलग आलेल्या सुट्यांमुळे शेकडो पर्यटक रत्नागिरी जिल्ह्यात दाखल. गणपतीपुळे, आरेवारे आदी पर्यटन स्थळांवर पर्यटकांनी केली मोठी गर्दी. आणि संपर्क युनिट फाउंडेशन आणि आश्रय संस्थेच्या वतीने सद्भावना दिवस विविध उपक्रमांनी करण्यात आला साजरा. या पुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर. समंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आ जा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती. तो आ जा, तुझे मां पुकारे अब. मीलो आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में. बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आ जा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स, पहुंचाए पानी को अपनी मां के पास. आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. नाताळ आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा प्रशासनासह पोलीस दल ऍक्शन मोडमध्ये आले असून सर्वत्र नाकाबंदी करून जोरदार तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. नाताळ आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात जमावबंदी आदेश लागू करण्यात आला आहे. त्यामुळे मोर्चे काढणं, गर्दी करणं, मोठा जमाव जमा करणं यावर बंदी घालण्यात आली आहे. नवीन वर्षात कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये म्हणून कस्टम आणि पोलीस दलातर्फे समुद्रात विशेष नौकेद्वारे संयुक्त गस्त सुरू करण्यात आली आहे. तसंच समुद्रात आणि किनाऱ्यावर तसंच येणाऱ्या जाणाऱ्या बोटींवर विशेष लक्ष ठेवलं जात आहे. We'll be right back.
नागरिकांनी नाताळ आणि नवीन वर्ष साजरा करताना कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडणार नाही याकडे विशेष लक्ष द्यावं आणि योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केलं आहे. नाताळ येणारे नवीन वर्ष आणि सलग आलेल्या सुट्यांमुळे शेकडो पर्यटक कोकणात दाखल झाल्यानं सर्व पर्यटन स्थळं पर्यटकांनी फुलून गेली आहेत. MS नाईक फाउंडेशन रत्नागिरीच्या नाईक हायस्कूलतर्फे आयोजित विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन रवींद्र इनामदार, उपशिक्षणाधिकारी नरेंद्र गावण आदींच्या उपस्थितीत करण्यात आलं. MS नाईक इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या सहाय्याने उत्तम प्रकारच्या विज्ञान प्रदर्शनाचं सादरीकरण केलं. उपशिक्षणाधिकारी नरेंद्र गावंड आणि जिल्हा विज्ञान मंडळाचे अध्यक्ष रवींद्र इनामदार यांनी मुलांनी सादर केलेल्या विज्ञान प्रदर्शनाचं भरभरून कौतुक केलं. शकील सर, एवढं मोठं एक्झिबिशन आपलं तालुक्याचं पण नसतं कधी कधी, बरं आहे ना? सगळ्यांनी आपल्यासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी. एवढं मोठं एक्झिबिशन अरेंज करणं खूप कठीण काम आहे. त्यापेक्षा सर्वात कठीण काम आहे की त्या मुलांमध्ये सायन्सविषयी आवड निर्माण करून
पालकांमध्ये तेवढा अवेअरनेस निर्माण करून त्यांच्याकडनं काही मॉडेल्स बनवून आणणं, मॉडेल्स काय बनवलेत त्याच्यापेक्षा मॉडेल्स आणलेत हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये विज्ञानाविषयी आवड निर्माण होईल सायन्सविषयी, आणि मग ती मुलं पुढे वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगतील आपल्या जीवनात. नाही तर मग होतं कसं की का कसं याचं उत्तरच समजून घ्यायचा प्रयत्न करायचा नाही. ती भेड बकरीमधली भेड असते ना, एक पुढे गेली की तिच्या मागून सगळे जातात आणि पाण्यात उडी टाकले पाण्यात, पण सायन्स ज्याला कळते तो तसा विचार करतो पाण्यात उडी टाकले तर मी बुडून जाईन. ज्याला सायन्स कळला तो जीवनात यशस्वी ठरतो. म्हणून सायन्स आज 250 मुलं आहेत, पण त्यांचं इन्स्पायर होऊन अजून मुलं पण पुढल्या वर्षी करतील. आणि सर माझी तुम्हाला रिक्वेस्ट राहील, रिक्वेस्ट की हे असं 1-2 वर्षांनी करण्याचं दरवर्षी करत जा, कारण हे एकदा आत्ता जर ह्या मुलांनी केलं आणि पुढल्या वर्षी त्याच्यामध्ये खंड पडला तर त्या मुलांना असं वाटेल की नाही 1-2 वर्षांनी होणारच आहे, त्यांना लक्ष द्यायचं नाही. त्यामुळे आत्ता त्यांना अजून इनोव्हेटिव्ह काही आयडियाज आत्तापासून मुलं तयार करतील की माझं मॉडेल कसं चांगलं होईल. तुम्हाला सगळ्यांना एकदा धन्यवाद आहे. मुलांना सगळ्यांना आवाज येतोय माझा? बरीच वर्ष मी विज्ञानचं काम करतोय आणि आपली शाळा, या ठिकाणी मला उल्लेख पहिल्यांदा करावा लागेल आपल्या आदरणीय स्वर्गवासी सईदा नाईक मॅडम यांचा उल्लेख मला करणं अपेक्षित आहे, कारण त्यांच्यामुळंच या जिल्ह्यामध्ये खरं सांगायचं तर विज्ञानाची प्रगती सुरू झाली. सुरुवातीपासून त्यांची आवडच होती की विज्ञानचे उपक्रम परत राबवावेत, आणि त्या विज्ञान मंडळाच्या पहिल्या सदस्य पण होत्या आमच्या ज्यावेळी मंडळ फॉर्मेशन झालं. तरी तुम्हाला काय सांगतो विषय की तुमची शाळा बेसिक फाउंडेशन आहे. आम्ही जिल्हाभरा मी काम करतो आणि सगळ्यात आमची मंडळ प्रसिद्ध कशासाठी आहेत, आपली सायन्स एक्झिबिशन असते स्पर्धा, आपण विज्ञानरंजन स्पर्धा जी घेतो दरवर्षी, मला अभिनंदन सांगा वाटते की आपल्या शाळेचा सहभाग 600 पुढं मुलं असतात, 600+. म्हणजे याचा अर्थ की या आवड निर्माण होणं, यासाठी या ठिकाणी अशोक सर असतील, त्या आमच्या नाईक मॅडमचे आशीर्वाद तुमच्या पाठीचे असतील, या ठिकाणी हा उल्लेख मला करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं, आता आदरणीय गावंडचं बरंचसं बोलून गेलेत, पण या ठिकाणी तुमचं जे एक्झिबिशन बघून आणि संख्या हे आपल्याला वाटतेत तर सहज नसतं, हे दिसलं की 2 मिनिटात नाही होत, त्याला 15 दिवस कष्ट घ्यावे लागतात. त्याचं थीम, त्याचं प्लॅनिंग, त्यासाठी नियोजन करणं, आणि हे करत असताना याच्यामध्ये पालकांचा सहभाग असतो, तुमचा स्वतःचा सहभाग असतो, शिक्षकांचा असतो, आर्थिक बाबी असतात, खर्च कसा करायचा, कुणी करायचा, पण सुदैवानं तुमची जी संस्था आहे ते अनेक कामासाठी, खेळ असो विज्ञान असो, अतिशय खुल्या मनानं खर्च करत असते, त्यामुळे हे आवड निर्माण होते. प्राचार्य अशफाक नाईक, CEO आकीब कासी, सुपरवायझर आरिफ मालदार, मनोज चवेकर आणि सर्व शिक्षकांनी विज्ञान प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी खूप प्रयत्न केले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते शकील मसगावकर, राजन रहाटे, मंसूर कासी, इम्तियाज सिद्दीकी, अरुण मुळे यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपर्क युनिक फाउंडेशन आणि आश्रय संस्थेच्या वतीनं रत्नागिरी इथं सद्भावना दिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. संपर्क युनिक फाउंडेशनचे अध्यक्ष शकील गवाणकर यांनी आपले प्रास्ताविकपर विचार व्यक्त केले. देशभरातील ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या निवारणासाठी सर्व राज्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी राष्ट्रीय हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. यासाठी राष्ट्रीय समाज रक्षा संस्था, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन आणि जनसेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमान महाराष्ट्र राज्यामध्ये ज्येष्ठांसाठी ही राष्ट्रीय हेल्पलाईन जनसेवा फाउंडेशनद्वारे चालवली जात आहे. सदर राष्ट्रीय हेल्पलाईन टोल फ्री क्रमांक 1456714567 असा आहे. या राष्ट्रीय हेल्पलाईनचा उद्देश हा ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणे तसेच अत्याचार ग्रस्त वृद्ध व्यक्तीची काळजी घेण्यासाठी व इतर सेवा देण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. तरी रत्नागिरी जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांना या परिपत्रकाद्वारे कळवण्यात येते की आपल्या समस्या तक्रारींच्या निवारणासाठी राष्ट्रीय हेल्पलाईनचा टोल फ्री क्रमांक 1456 यावर संपर्क करावा. अधिक माहिती असेल तर आपण आपल्या या सद्भावना दिनाचं औचित्य साधून फाउंडेशनच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या प्रसंगी अहमद मालवणकर, सुहेल मुकादम, सचिन शिंदे, रमजान गोलंदाज, इम्तियाज पटेल, समीर खलिपे, निसार राजपूरकर यांच्यासह रत्नागिरीकर उपस्थित होते. आपल्या कुटुंबियांकरता जगतो, आपल्या नात्यांकरता जगतो, तशी आपली समाजाकरता काही कर्तव्य आहेत याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. जनरली असं दिसतं, मला माझ्या अनुभवाला असं दिसतं की प्रत्येक नागरिक हा आपल्या हक्काबद्दल अतिशय जागरूक असतो. सरकार हे करत नाही, सरकार ते करत नाही, तो हे करत नाही, ते शासकीय कर्मचारी करत नाही, तुमची काय कर्तव्य आहेत, तुमची काही कर्तव्य नाहीत का, तुम्ही त्यांच्या खात्याला खाता आनंद का काम करू शकत नाही, त्यांच्या अडचणी समजून का घेऊ शकत नाही, तुमच्याकडे वेळ आहे. खास करून मला आता वयस्कर लोकांना नाही सांगायचं की आपल्याला जो अनुभव मिळालेला आहे प्रत्येक जण प्रत्येक कुठल्यातरी विषयात पारंगत आहे. धनज्योतीच्या नेहा केळकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तेवढ्या क्षेत्रात समाविष्ट आहे आमच्या प्रवास संघामध्ये आणि आमच्याकडे 189 महिला समूह आहेत आणि 4 ग्रामसंघ आहे. त्याचा आम्ही एकत्र मिळून काम करतो. आमचं काम सध्या खूप चांगलं आहे. आम्ही जास्तीत जास्त महिला उद्योजक निर्माण करायचं काम करतो आहे. उपजीविका, शाश्वत उपजीविका प्रत्येक महिलेला मिळाली याचा प्रयत्न सध्या आपल्या इथे चालू आहे. आताच ह्या 3 तारखेला मागच्या राज्यावरून 78 लोकांची टीम येऊन आपल्या प्रवास. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. नाताळ आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा पोलीस दल अलर्ट मोडवर, जमावबंदी आदेश लागू. रत्नागिरी येथील MS नाईक फाउंडेशनच्या नाईक हायस्कूलतर्फे आयोजित विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केले अनेक नाविन्यपूर्ण प्रयोग. सलग आलेल्या सुट्यांमुळे शेकडो पर्यटक रत्नागिरी जिल्ह्यात दाखल. गणपतीपुळे, आरेवारे आदी पर्यटन स्थळांवर पर्यटकांनी केली मोठी गर्दी. आणि संपर्क युनिक फाउंडेशन आणि आश्रय संस्थेच्या वतीने सद्भावना दिवस विविध उपक्रमांनी करण्यात आला साजरा.
यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.